नारळी भात। एका बोलमध्ये 1 कप जुने बासमती तांदूळ घेऊया। 3 ते 4 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया। तुम्ही कुठलाही जुना आणि सुवासिक तांदूळ वापरू शकता। तांदूळ धुवून झाले आहेत। धुतलेले तांदूळ पूर्णपणे बुडतील इतपत पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवूया। हाय फ्लेमवर कुकरमध्ये 2 टेबलस्पून तूप टाकलं आहे। तूप गरम झालं आहे। गॅसची फ्लेम लो करून त्यात 3 वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा टाकूया। पाव कप काजू आणि 1 टेबलस्पून मनुका टाकून फ्राय करूया। अर्धा कप खोवलेला नारळ टाकून परतवूया। आता पाऊण कप गूळ टाकूया। गूळ 1 मिनिट परतवून घेऊया। गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। एक मिनिटानंतर 1 कप गरम पाणी टाकूया। गॅसची फ्लेम हाय वर करूया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रॅन्डमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू संध्या कुलकर्णी। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। पाणी छान बॉईल झालं आहे। गुळही मेल्ट झाला आहे। त्यात चिमूटभर मीठ आणि चिमूटभर केशर टाकूया। भिजलेले तांदूळ ऍड करूया। तांदूळ हलक्या हाताने मिक्स करूया। तुम्हाला जर पिवळसर रंगाचा नारळी भात हवा असेल तर तुम्ही येलो फूड कलर वापरू शकता। मी शक्यतो फूड कलर टाकण्याचं टाळते। महाराष्ट्रात नारळी पौर्णिमेच्या दिवशी हा भात केला जातो। 1 कप नारळाचं दूध ऍड करून पुन्हा हलक्या हाताने मिक्स करूया। नारळाचं दूध तयार करण्यासाठी अर्धा कप खोवलेल्या नारळामध्ये अर्धा कप कोमट पाणी टाकून मिक्सरला फिरून घ्या। नंतर फडक्याने गाळून घ्या। पुन्हा अर्धा कप कोमट पाणी टाकून प्रोसेस रिपीट करा। मार्केटमध्ये कोकोनट मिल्क पावडर मिळते। नारळाचे दूध तयार करण्यासाठी तुम्ही ती देखील वापरू शकता। भाताला उकळी फुटली आहे। लीड लावून 3 शिट्ट्या घेऊया। 3 शिट्ट्या झाल्या आहेत। कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। वा, काय छान सुगंध पसरलाय। अप्रतिम चवीचा नारळी भात रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।